श्री स्वामी समर्थ भक्ताना नमस्कार स्वामी समर्थ भक्तांना चला तर आज आपण असा एक स्वामींचा मंत्र ऐकणार आहे तो मंत्र ऐकल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतील स्वामी समर्थ महाराज प्रसन्न होऊन तुमच्या सर्व अडचणी दूर करतील तुम्हाला कल्पने पलीकडची धनसंपत्ती प्राप्त होईल जीवनात एवढी धनसक्ती मिळेल स्वप्नातही पाहिजे सर तुम्ही फक्त स्वामींचा हा मंत्र दहान नेटे ऐकात व तुमच्या आयुष्यातील आर्थिक अडचण मानसिक ताणतणाव नक्कीच नष्ट होईल व तुम्हाला तुमच्या आयुष्यात दररोज तुमच्या व्यवसायात काहीतरी अडचणीत असतील तरी, तरी सर्व अडचणी दूर होतील स्वामी म्हणतात फक्त आपल्या कष्टावर व प्रामाणिकपणावर विश्वास ठेवा तुमच्या आयुष्यातील सक्सेस तुम्हाला मिळू शकेल ते कोणीही आणू शकणार नाही चला तर स्वामींचा हा मंत्र फक्त दहा मिनिटे ऐकूया जर भक्तांनो तुम्हाला मंत्र ऐकण्यासाठी वेळ नसेल तर तुम्ही हा मंत्र केव्हाही ऐकू शकता तुमच्या ऑफिसच्या वेळेस व हा मंत्र तुम्ही हा फक्त दहा मिनिटे तुमचा मोबाईल व्यवस्थित एका ठिकाणी ठेवून ऐकू शकता स्वामी भक्तांना स्वामींचा हा मंत्र खरंतर तर तुम्हाला संकटातून दारिद्र्यातून नष्ट करून तुम्हाला सुख समृद्धी प्राप्त करून देईल चला तर भक्तांना मग उशीर न करता या मंत्राला सुरुवात करूया ओम ब्रह्मांडनाय स्वामी स दारिद्र्य कहरा

य दारिद्र दुखनायक स्वामी ॐ ब्रह्माण्डनायक स्वामी समर्थाय दारिद्र्यदुख नमः ॐ ब्रह्माण्डनायक स्वामी समर्थाय दारिद्र दुःख हराय दारिद्र्यदुःखहराय नमः ॐ ब्रह्माण्डनायक स्वामि समर्थाय दारिद्र्यदुःखहराय नमः ॐ ब्रह्माण्डनायक स्वामि समर्थाय दारिद्र्यदुःखहराय दारिद्रदुःखहराय नमः ॐ ब्रह्माण्डनायक स्वामी समर्थाय दारिद्रदुःखहराय दारिद्रदुःखराय नमः ॐ ब्रह्माण्डनायक स्वामी समर्थाय नमः ॐ दारिद्र्यदुःखरायनायक समर्थाय दारिद्रदुःखराय नमः ॐ ब्रह्माण्डनायक स्वामी समर्थाय दारिद्रदुःखराय दारिद्रदुःखराय नमः ॐ ब्रह्माण्डनायक स्वामी समर्थाय दारिद्र्यदुःखहराय नमः ॐ ब्रह्माण्डनायक समर्थाय दारिद्र्यदुःखहराय नमः ॐ ब्रह्माण्डनायक स्वामी समर्थाय दारिद्र्यदुःखहराय समर्थाय स्वामी नमः ओ ब्रह्माण्डनायक स्वामी समर्थाय दारिद्र समर्थाय हराय नमः ॐ ब्रह्माण्डनायक स्वामी समर्थाय दारिद्र दारिद्रदुःख नमः ॐ ब्रह्माण्डनायक स्वामि समर्थाय नमः ॐ ब्रह्माण्डनायक स्वामि समर्थाय दारिद्र्यदुःखराय नमः ॐ ब्रह्माण्डनायक स्वामि समर्थाय दारिद्रदुःख दारिद्रदुःख नमः ॐ ब्रह्माण्डनायक स्वामि समर्थाय दारिद्रदुःखराय नमः ॐ ब्रह्माण्डनायक स्वामि समर्थाय दारिद्र्यदुःख

दारिद्र्यदुःखहराय नमः ॐ ब्रह्माण्डनायक स्वामि समर्थाय दारिद्र्यदुःखहराय नमः ॐ ब्रह्माण्डनायक स्वामि समर्थाय दारिद्र्यदुःखराय दारिद्र्यदुःखहराय नमः ॐ ब्रह्माण्डनायक स्वामि समर्थाय दारिद्र्यदुःखहराय नमः ॐ ब्रह्माण्डनायक स्वामि समर्थाय दारिद्र्यदुःखहराय

समर्थाय नमः ॐ ब्रह्माण्डनायक स्वामी समर्थाय दारिद्रदुःखराय नमः ॐ ब्रह्माण्डनायक स्वामी समर्थाय दारि

दारिद्र दुखनायक स्वामी दारिद्र दुःख ब्रह्माण्डनायक स्वामि समर्थाय दारिद्रदुःखराय नमः ॐ ब्रह्माण्डनायक स्वामि समर्थाय दारिद्र दुःख हराय la य दारिद्र नमः ॐ ब्रह्माण्डनायक स्वामी समताय दारिद्र

ॐ ब्रह्माण्डनायक समताय समर्थाय दारिद्र्यदुःखराय स्वामी समर्थाय दारिद्रुख स्वामी समर्थाय दारिद्र ॐ ब्रह्माण्डनायक स्वामि समर्थाय दारिद्र्यदुखराय I'm दारिद्रदुःखहराय नमः ॐ ब्रह्माण्डनायकं स्वामी समर्थाय दारिद्र्यदुःखराय दारिद्र्य दुख हरा